नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंडेकर आणि मित्रांनो मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण धनराज ढाब्यावर जेवण करायला आलेलो आहोत. तर धनराज ढाब्यावर काय काय भेटतं तर मटन, चिकन, वदडी, मुंडी, पाया टेस्ट करणार आहोत आपण. तर बघूया त्याची कशी टेस्ट येते. आणि हा हा जो धनराज ढाबा आहे हा नाशिक हायवेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, या बाजूला शंग्रीला आहे. हे बघा, हे ग्रँड डी हॉटेलच्या बरोबर जवळ आहे, बाजूला लागून आहे. आणि आपण ह्या साईडला आहोत आणि हा असा धनराज ढाबा आहे. ही काय बनवली आहे? मुंडी मुंडी आहे, हो. आत्ताच बनवलेली आहे. सुगंध भारी आहे, मस्त. हे बघा, पहिली वजडी आलेली आहे, मस्त गरम गरम आहे. भाकरीची साईज पण मोठी आहे. पहिली वजडी खाऊन बघूया. टेस्ट एकदम जबरदस्त आहे. चुलीवरचं जेवण आहे. त्याच्यानंतर आपण कोलंबी ऑर्डर केली आहे. त्याच्यानंतर आपण कोलंबी बघू. तर सेकंड आपल्याकडे कोलंबी प्लेट आलेली आहे. हे बघा, कोलंबी थोडी गरम आहे. थोडा मसाला खाऊन बघूया. एक वेगळी टेस्ट आहे. हे बघा, असा पीस आहे. 5 पीस दिलेले आहेत. नंतर मी तुम्हाला त्याचा रेट पण सांगतो, किती रेट आहे. मस्त. आपल्याकडे मुंडी आलेली आहे. हे बघा, आपण मुंडी कशी आहे ती बघूया. बघा, 20. चुलीवरचं जेवण आहे, तर टेस्ट एकदम परफेक्ट आहे. ढाब्याच्या स्ट्रक्चरवर जाऊ नका. चुलीवरचं जेवण बनवतो एकदम जबरदस्त. आता ह्या 3 गोष्टी आपण पहिल्या टेस्ट केल्यात. आता सुका चिकन सांगितलं, तो बघू. हा बघा, पहिले तर चिकन सुक्का आलाय, एकदम ड्राय आहे. बघा, पीस एकदम सुका आहे. टेस्टला चांगलाच असेल, कारण की पहिले 3 आयटम आपण टेस्ट केले ते एकदम भारी होते. हा पण टेस्ट करूया. चिकन सुक्का, हा बघा, एकदम फ्राय आहे. हा बघा, लिव्हर बेटा. चला टेस्ट करूया. लिव्हर पेटा टेस्ट करूया. टेस्ट खरंच खूप चांगली आहे. जबरदस्त टेस्ट आहे. खरंच मजा आली. धनराज ढाबा एक नंबर. आगळी टेस्ट आहे, जबरदस्त. एक नंबर वाटलं बाबा.
कशी टेस्ट आहे? भारी ना? एकदम जबरदस्त टेस्ट आहे. सगळ्यांनी इथे येऊन व्हिजिट करा. खूप छान टेस्ट आहे. एकदा तरी ट्राय केलंच पाहिजे. एकदा तरी try. भाई तू काय खाल्लं? भाऊ एक नंबर आहे. काय खाल्लं तू? वजडी तर एक नंबर होती. हा. कोलंबी तर अप्रतिम जबरदस्त. तू जबरदस्त. काय खाल्ला? आणि चिकन चिकन सुक्का चांगला आहे का? खाल्ला आणि चांगला आहे आणि लिव्हर पेटाची टेस्ट त्यापेक्षा भारी. मस्त होती. मस्त चांगली टेस्ट एकदम. एकदा कधी चलो थँक्यू. हे हॉटेलचे मालक आहेत. नाव सांगाल तुम्ही तुमचं? पांडव पाटील. हा, पांडव पाटील. पांडव. पांडव पाटील. पांडव पाटील म्हणून नाव आहे. आणि हा त्यांचा धनराज धाबा आहे. तर जेवण एकदम जबरदस्त आहे. सगळ्या टेस्ट एकदम भारी होत्या. मजा आली खाऊन. नंबर घ्या. नंबर दाखव तुम्ही. नंबर दाखवतो. नंबर. चला. तर मित्रांनो, इकडचं जेवण एकदम जबरदस्त आहे. चुलीवरचं जेवण आहे. खूप मजा आली. तुम्ही पण एकदा या, खाऊन बघा टेस्ट कशी आहे ती. तुम्हाला कळेल. त्या स्ट्रक्चरवर जाऊ नका. हॉटेलच्या फूड बघा, एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.